नमस्कार, मी प्रिया काहार बातमी पत्रात आपले स्वागत करते. आपण पाहता झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया ब्रेकिंग बातमी. पुण्यातील पिंपरी चिंचवड मध्ये सावत्राई आणि वडिलांनी दोन चिमुरड्यांना अमानुष मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. शाळकरी मुलांना घरातील कामे सांगून ती केली नाही तर सळई आणि लाकडी दांड्याने त्यांना मारहाण केली जात होती. एका सजग नागरिकामुळे पोलिसांनी तपास करून आई आणि वडील दोघांनाही अटक केली आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून या मुलांवर सावत्र आई आणि वडिलांकडून अत्याचार करण्यात येत होते. मुलांनी भीतीपोटी कोणाला याबद्दल माहिती दिली नाही. शेवटी अत्याचाराला कंटाळून ते लातूरला आपल्या नातेवाईकांकडे निघाले होते. त्यावेळी एका सजग नागरिकामुळे ही घटना उघडकीस आली आहे. आई आपल्याला लोखंडी चळईने मारते, वडीलही मारहाण करतात, आम्हाला चटके देण्यात येतात, असे अत्याचारग्रस्त मुलांनी कॅमेऱ्यापुढे सांगितले आहे. आमच्याकडून घरातील सर्व कामे करून घेतली जात होती, ती केली नाही तर आम्हाला अमानुषपणे मारहाण केली जायची, असे या मुलांनी सांगितले आहे. हा प्रकार समजल्यानंतर भोसरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन तपास केला आणि त्यानंतर दोन्ही पालकांना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.